राज ठाकरे आणि संजय राऊत यांच्या चर्चेची इन्स्टा स्टोरी पाहूयात। तर आपण पाहतोय राज ठाकरे यांनी मला फोन केला असं संजय राऊतांनी सांगितलं। मराठी भाषेसाठी दोन मोर्चे निघणं योग्य नाही असंही ते म्हणाले। एकच मोर्चा निघायला हवा असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं। उद्धव ठाकरेंना मी बोललो, मला राज ठाकरेंचा फोन आला। उद्धव ठाकरे सुद्धा आढेवेढे न घेता तयार झाले। मराठी ऐक्य दिसलं पाहिजे असं उद्धव ठाकरे म्हणाले। 6 तारखेला मनसे पुरस्कृत मोर्चा होता। मी परत राज ठाकरे यांना फोन केला। 6 जुलैला आषाढी एकादशी आहे हे राज ठाकरे यांना सांगितलं। राज ठाकरेंनी 5 जुलै ही मोर्चाची तारीख ठरवली।